हरे कृष्णा. भागवत पुराण कोंकणीचे सात्विक कुकिंगाक तुमचं सगळ्यांके स्वागत. आज आम्ही गरकडेची स्वादिष्ट जल्लेल्या मूंग दाल तडका कशी करचे म्हणाल पळया. तर कसं सकट जाय म्हळ्यार 1 कप मुगा दाळी लाय कोण 4-5 उद्दा काढून धुवून दवरला. 1 टोमॅटो सान कట్టుకొని दवरला. 3/4 चमचा हळदी पिट्टी, रुचिक मीठ, अर्ध चमचा मिरसांगी पिट्टी, 3 कप तितल्या उद्दाक आणि पन्नाक सासमा, जीरा, 2 तांबडी मिरसांग, करबेवू, हिंगू आणि ते सिज्जून जर पण्ण घालून जातरी ಸ್ವಲ್ಪ तक लिंबिया रोसू आणि कोथंबरी पल्लो घालका. आणि या पण्ण तुप्प अंतू घाली म्हणजेलारी चांग फ्लेवर येता दालाक. कुकर अंतू मुगा दाळी, टोमॅटो, हळदी पिट्टी, मिरसांगी पिट्टी आणि मीठ आणि उद्दाक घालून या 3 बिगिला येवची तितला सिज्जोया. 3 बिगिला नंतर आता दाल सिज्जून रेडी जल्ला ताके एक ग्लास उद्दा घालून आमक जाय जलाल कन्सिस्टेंसी तितला कितले दटसण जाय जो पत्तल जाय म्हणून सांगून तितली उद्दा घालून रेडी करून दवरला. कायली ऊन जल्ला ಸ್ವಲ್ಪ 2-3 चमचा तितलं तूप घालूया. तूप होऊन जाल्ली कुडला सासम घालया ताका. तांबडी मिरसांग, जीरा, करबेवू, हिंग ಸ್ವಲ್ಪ अति पण्ण पटपट येताना डाळ घालतो. पण्णा ಒಟ್ಟು दाली चांगकोन मिक्स करून एक 10-15 निमिष सिज्जेया. तदनंतर तक ಸ್ವಲ್ಪ लिंबिया रोसू आणि कोथंबरी पल्लो 1-2 सुत्तू गुंडाया आणि गॅस ऑफ करा. सरळ आणि स्वादिष्ट मूंग दाल तडका आता देवाल ऑफरिंगाक रेडी आसा. आका तुळशी दळ दवरनो आता मी देवाक अर्पण करूया.